मोपा लिंक रोड मोदी सरकार 3.0 चे गोंयाक पहिले गिफ्ट. जमनी संपादीत केल्यात तांकां भरपाय दितले. गोंयाक 7,000 कोटींचे प्रकल्प प्लान केल्यात. तातूंत रिंग रोड, मोपाक रेल्वे कनेक्टिव्हिटी आसा. मुख्यमंत्री उलयलो. टोल माफ करप शक्य ना. थळाव्यांक कमी रेटीन पास दिवपाचो खंय प्लान. श्रीपाद भाऊन राष्ट्रीय महामार्गार दर दिसा जावपी एक्सिडंटाचो विशय गडकरी मुखार मांडलो. माननीय मोदीजीच्या सरकारातले जेका आमी म्हणटा की मोदी 3.0 ह्या सरकारातले पहिले गिफ्ट गोंयाक जर कितें आसत जाल्यार ते मोपा कनेक्टिंग टू द नॅशनल हायवे. ते सगळे ज्यांचे लँड एक्विजिशन केला म्हाका खबर आहा. अजूनही थोड्या जाणांक पयशे मेळोंक ना. तेय बी स्पीड अप आणि फास्ट ट्रॅक हांवें करपाक लायला. इन फ्युचर म्हणजे फुडल्या येता त्या फायनान्शियल इयराचो आमचो प्रपोज्ड प्लॅन जर कितें आसत जाल्यार 7,000 कोटी रुपया. दाबोली एअरपोर्ट सुद्धा तितकोच महत्वाचो आसा. दाबोली एअरपोर्टूय बंद जावपाचो ना. ही रिंग राउंड रोड हाजी आमकां गरज आसा. मोपा एअरपोर्ट जो आसा हो रेल्वे स्टेशनाक कनेक्ट जावपाक जाय. टोल गेट आसा. पेडणेकारांचो टॅक्सीवाल्यांचो विशय आसा की आमकां टोल माफ करचो म्हणून. बट डायरेक्टली टोल माफ जावप हे कठीण आसा की सिंगल पास सिस्टम विथ अ कन्सेशन रेट म्हणजे लोकल असलेल्यांक कमीत कमी रेटात आमकां गेट टोल पास जो आसा पळय न्ही हे तेंच्यांनी आमकां करचें. एक 2-4 पॅच जे इकडे आहेत त्यामुळे इथं खूप ऍक्सिडेंट झाले आहेत. पेडे जंक्शन आहे. एका साईडला म्हापसा सिटी आहे. तिथं डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आहे. दुसऱ्या साईडला ग्राउंड आहे दुसऱ्या बाजूला. आणि परंतु त्या चौकामध्ये जी लोकांची एवढी धांदळ उडते आणि खूपसे ऍक्सिडेंट तिकडे झाले आहे. अंडरपास किंवा ओव्हरब्रिज अशा पद्धतीनं ते सगळं हा जर प्रोजेक्ट आपण घेतला तर निश्चितपणे लोकांना त्याचा दिलासा मिळेल. मग ते धारकाच्या याच्यामध्ये प्रवीण आर्लेकरांनी सांगितल्याप्रमाणे तिथं एक अशा पद्धतीची काही सोय पाहिजे. रस्ता क्रॉस करण्यासाठी ओव्हरब्रिज अंडरब्रिज काही त्यांनी सांगितलंय त्याच्यावर तेही निश्चितपणे लवकर करायला पाहिजे. इथं जे रोड क्रॉसिंगसाठीची व्यवस्था ही कशा पद्धतीने बसवता येईल तेही मला वाटतं ते त्याच्यावर लक्ष करून ह्या 2-4 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लवकर केल्या पाहिजे. मला पूर्ण विश्वास आहे.